मैनाता, ए मैनाता, हा ना मना पहिले रे गुण चोयनशी वत्त पळतो. तू काय कत किनारे बैस येते. कसं गो मग तुगेल कर खरा हांव बेजार रस मागीर हांव कसां की उलोवचें तुका रडणी येवचें हें पुरो नाका मिचेतल्याक म्हाका सोडी. हर कर मिगेल की तुगेले काल दुखून पळयतस बायलेल वैरी चढवाल वैरी त्यानं मने कोप करतस. आता बस ते किना तू हा तुगेला गुल्लो का. ते कसन सांग की वगवगी सांग म्हाका हॉटला वच्चे वेळ जाता. सगळे गावांक आमगेले सुरेंद्र भवन होटल मात असका म्हणलेक की कशी रे आम्ही होटल सुरू करपशी पुढे हॉटेल नासिल वे गावांत तो नवे कोण की होटल ओपन केला म्हणून हे ना मने मत वाईट करून बसला मुरे कसं म्हण करे तुका पूर्ती विषय गोतनाशी उलयता कोण की हॉटल ओपन केलं म्हळ कुडले हांव मात वायट कोण बसतल न्ही. तो माल भारी ववणी दवरला गो तेंच म्हाका मात घेवन असील गिराकींक पुरा ताण तांडून घेतले रे आम्ही खंय वच गो मा. पळ महिनाता दे देव आमका बुंचेर घालतना इतितलेची म्हणून दिवन पेटो नसता ताजी पशी चढय मेळना उणय मेळना तू नुतो माती हुन कोण घे नका. वय गो मात्यून कोण गे नका म्हणून तू सुलभार सांगता जाल्यार ही घर कशी चलोत सांग आमको हॉटल सोडल्यार विंगड उद्योग असवे. हे बुंचेरी आम्ही शाश्वत नाही मळमगिरी आमगेल उद्योग शाश्वत वे पुता फाय तुगेल चढुवन लायक कोण सिक्कुनो ओर सिटींत की ना फॉरिनर की वचून रब्बुलारी तू कसं कत सांग तन्नी असिल कಡೆ वच का नवे बम्मुन बैलंक मंतर कलरी हंगा अश्चदत्वे अना आमक्योनु तुमते पळोवन घेवचे दायना तू आणि अम्मा आम्ही असिल कಡೆ येती मळतद ना तू ते वचून रब का नव पुता. ते मुखारचे काल जाले न्ही गो आत्ता कसं करूयात म्हूण तू सांग पळयात अशें जाल्यार. पळ पुता दुसऱ्याला कोणाला जीवन नका आमगेले जीवन पळे तू सान असताना आमगेल हॉटलान तू कसं नसील सांग 4 इडली बन्स पुरी असल कोरनो आम्ही कोण गिराकी येतात बा म्हूण राखून बसका आसिले कसले म्हणारी हे गावान तू सकडा एक एक अंगडी हॉटल मात्र आसिले वैवे पर गावान दुखून येतल कोणी नासिलिंती हे गावन तुले कोणे पुणी हॉटला येतसिलिंती तंतू अर्धा कद्द उष्णे गिराकींची तांका दिना म्हणच्याक दायना दिवच्याक आमगेल्या पावना अशे सिले तंतू आम्ही आटून चिटून संसार कोरनो तुगा लाक्काक एक आमगेले तान शक्ती दिवन हरडी करनी वे पुता तुमको सिखेनी वे तितले कष्टा कालवे सांगत आता गाव होड दल्ला ते गावांचे रान पळोचक नई पळोचक पक्षी पळोचक प्राणी पळोचक तशी अशी म्हणू हंगा टुरिस्ट येतल चढ असती अंगल निमित्ती व्यार दत्ता आणि घरात समाची 4 सोयी राहील म्हणारे हॉटला दुखून पार्सेल हरतती नावे हॉटलाक येतती अशे सत कालू तू कसले रे मत्ती वाईट कोण घेता होय तू काल दुखून मत्ती वाईट कोण घेतलं नवे कसं नाही प्रेजन आईल वेते ताज बदलाक हांव मिगेल हॉटल कशी इम्प्रूव करूयेत हांव कसं पुरा करूयेत म्हूण तू आलोचन केले रे काय पुणी एक वाट मेळत नाही रे नु तो अशी तू मत्ती वाईट कोण घेऊन बसल्यार पुता घराचे नेಮ್ಮದಿ वाईट दत रे तू एक काम करी आज रात्री तुगेल चढू आले की बैले लागी हांव तुगेल आणू टू बैसुनु उल्लवी आम्ही काय पुणी वाट दिसतले पळे एक कालांत आमगेल हॉटलान तू कसे नी नासिले तू काही पाप इंजिनियरिंग शिका म्हण आश असले समेत तू आमगेल परिस्थिती पळनो तू हे हॉटला कामाक सुर केले वैवे तू आईल मगिरी कितले पुरा इम्प्रूव केले सांग एक कालान तू जाऊना काही गती नातिली मग आज आम्ही इतलं होड घरात असती वैनवे दवा तसे असताना तू कसले मत्ती वाईट कोण घेऊ का सांग कसं नाही पुढे नवे नवेची करू दत्की पळले अशी पुरा कोप्पून बेजारनो बसन रे दवा. तू सांगते समज गो जाल्यार कसं करते सांग ताण मॉल कंडपिटी उणी दवरला खंय गो जनाल मन तू कोतच नवे मॉल खंय उणी की थंय धांवता ती तर आमगेल हॉटला कोण येतात सांग हांवें नमुनवार खाण केले रे हंग येतात वे मा. हांव इतले सांगले रे आणि की त्यांची उलट मुरे तुवा जन आता फुडल्या म्हणकीन आणती दुड्डू चढ दिले रे होडना आमका क्लीन असिले रुची असिले खाण जेवण जाऊ का म्हणतती जन एक 4 दीस तकड वच्चा पुरो मागीर तांकां कळटा खंयची चांग ना म्हणून तशें जावन आमगेल चांग असिल तद ना तांणी आमगेले घेवनू येतात रे मात वायट कोण घेनाक रे आणि की एक 4 बग नवे नवे कसने करू दत की पळ मारया अशी तू मात वायट कोण घेनाका कळवे. कसं नवे नवे ट्राय कर की म्हाका कळना मारे ती हांव सांगिले तू करत जायना सोडी मिगेल हणे बरपान तू ते देवान कसं बरयला की तेंची जाता. पळ रे मैनाता शत्रू बाहेर खंय नांती त्यांनी आमगेले बी
तर असतती हांव हे काम केलं रे समजत की ना की म्हाका फळ मेळत की ना की हांव खंय पुणी फेल जालें रे असले आलोचनस पळय तेंची होड शत्रू ताका पुरा मुल्ले घालनो तुगेल काम तुव मुखार सुका कळवे त्यातनं तुगेल हणे बरपण कसा बरेला पळय त्या खंडीत मेळटा तुका कितले सांगता म्हणून म्हाका कळटा ना रे नी ಹಾ ಬೆಳೆಲ್ವೇ ಮಕ್ಕ ಶೀಚಿ ಕಸನ್ ಕೊರ್ಕ ಮುನ್ ಕಳ್ನಶಿ ಮತ್ತೆ ವಾಟ್ ಕೊಂಡ್ಗೆನ್ ಬಸಿಲೋ तू अशींची ಮತ್ತೆ वाईट कोण घेऊन बसला रे आज एकलो फाय अन्नेकलो पर अन्नेकलो म्हणो अशीची हॉटल करतलेले संकी चढता वत्ता तू अशी ಮತ್ತೆ हून कोण घेऊन असील व्यारे काण घेता हाव सांगचिदले रे तू पळे हे आलोचन सोडू हाव कसन करी येता म्हण मुकारसिल्ले रे जीवनंतू सक्सेस घेत तू ना म्हणदले रे अशीची मुल्ले बसका दत्ता पळ मेहनता हेंची तुक लास्ट वार्निंग आणि हाव तू कसने संचय याना कळवे कसंदवो विंगड नमन वार करू दत्त की पळे ना म्हणदले रे हॉटल सोणू विंगड कसने करी कळवे ना मारेती हांव तसल कसने येच्चन कारणदैत्वे तू संचयी एक होई म्हणत दिसतस कसंदवो नवे नवेची खाण करूदत की पळयता हे कसने मिगेल समाधान सांगतस की ना बदल सांगतस तू नागो अम्मा हांव बदल सांगतस तुगेले गुल्लेल मगिरी मन जिके हगूरदल्ले तू संचय एक समज समा हांव नवे नवे कसने करूदत की म्हणून ट्राय करता असील खाणाची चिके नवे टायपर कोंदिल्ले री जनक इष्ट दत्त गो अम्मा वही अब्बा हांव इतले टेन्शन कोण घेवचें नज्जसिले सॉरी अम्मा आज रात्री सुरेख लगनी बब्बलगी सॉरी निम्गुका हावें येत गो अम्मा तू कसने येಚ್ಚन काणक इते देवस समका त्यांची भरवसेन तू हांव हॉटला वतस तू कने येಚ್ಚन काणक दैत्वे अम्मा येत्थाम अय्य अब्बा मिगेल पुत्ताक चिके पुणी समाधान दल्नवे तेंची म्हाका खुशी समाधान दल्ला की ना नाटक करतस की म्हाका गोतना तगल तोंडर सद्यक एक सान हास पळेल नवे म्हाका तृप्ती दल्ले आमगेल महिनातन मुखार कसन करू येतं म्हणून तुम्ही आमका कमेंट सेक्शनांत तिलसी येती ते तुम्ही आमका सलहे सूचने दिले रे जीवनांत मुखार येवच्याक एक वाट दाखयला वरी जाता तशींची तुम्ही मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करून आमका सपोर्ट करच्याक विसर नाका ती तुमगेल सोयऱ्यांक फ्रेंड्सांक पुरा शेअर करा ती तांकां आमगेल प्रपंचाक आपण हाडा ती आम्ही सगळे वटू मेळनो जीवनांत खुशी पावया कसं म्हणता ती तुमगेले उतरा कमी रक्त असता ती आणि आम्ही तुमका अनेक व्हिडिओत मेळटा ती धन्यवाद